At the outset, I like to declare the workshop on intellectual property rights open. शिक्षकगण, मला अत्यंत आनंद होतो की आज इतक्या चांगल्या कार्यक्रमाला मला इकडे बोलवलं. टू बी व्हेरी फ्रँक, मी तुमच्या कॉलेजला 1973 मध्ये व्हिजिट केलं आणि ह्याच हॉलमध्ये बसून एक लेक्चर ऐकलं होतं. त्यावेळेसपासून मला एक अशी चुणचुण होती की आज इथे एकदा कधीतरी यायला पाहिजे. त्यावेळेस मी पण स्टुडंटच होतो, पण इथे नव्हतो. म्हणजे त्यावेळेसपासून माझी इच्छा होती की इथे कधीतरी येईल. तेव्हा जेव्हा चोपडे मॅडम आणि ते आल्या माझ्या विचारायला की बाबा तुम्ही ह्या फंक्शनला येऊ शकाल का. म्हणजे तुम्ही दोन गोष्टी खूप छान केल्या. एक तर तुम्ही मला तुमच्या कॉलेजला बोलवलं जे की मला यायचं होतं, आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही अशा विषयासाठी मला बोलवलं जो की माझ्या एकदम अत्यंत जवळचा आहे. मी इंजिनियर आहे, पण आता फार्मास्युटिकलमध्ये आहे. त्यामुळे काय होतं की या दोन फील्ड आहेत ज्याच्यामध्ये सगळ्यात जास्त IP आहे. मला तुम्हाला प्रश्न विचारण्याचा उद्देश असा आहे की आजचा हा वर्कशॉप आहे तो एक मोनोलॉग नका होता. यू मस्ट इंटरॅक्ट. जर तुम्ही ह्या अटॉर्नीजना तुम्ही प्रश्न विचारले नाही तर त्यांनाही मजा येणार नाही, तुम्हीही काय शिकणार. माझी एक सिंपल सुरुवातीची रिक्वेस्ट अशी आहे की ह्या वर्कशॉपमध्ये तुम्ही त्यांना भरपूर प्रश्न विचारा, तुमचे डाऊट्स क्लिअर करा. तुमच्यामध्ये काही डाऊट्स असतील जरी सिली असेल तरी दिस इज द अपॉर्च्युनिटी, दिस इज द फोरम फॉर यू टू